नमस्कार. मी उत्कर्ष बागल, राहणार सातारा. आपल्यासमोर कविता सादर करते. आठवणीतला पाऊस. परत परत येत राहतो, पाऊस नेहमी शिकवत राहतो. कोणी होतं चिंब भिजून नि कोणी छप्पर सांभाळत राहतो. मनात अंकुर प्रेमाचा वाढत जातो, सरींवर सरी कोसळत राहतात. कोणी झेलतो गारवा नि कोणी विरहात तडपत राहतो. मनात उतरत जातो पाऊस, आत साठून राहतो. कोणी पाहतो काचेतून नि कुणाच्या डोळ्यात साठून राहतो. आठवणी असतात हजार, पण आठवणीत मात्र एकच पाऊस राहतो. गर्दीत हजारो स्वप्नांच्या एक स्वप्न जपलं जातं. त्या स्वप्नांच्या 4 क्षणांचा पाऊस आजन्म साक्षी राहतो. गुणगुणत्या स्वरात जे एक गीत जपलं जातं, त्या गीतात गुंफून नेहमीचा एक स्वर मागे राहतो. तुटतात कधीतरी तारा मग विणेच्या, स्वरभंग उरतो जेव्हा मागे. अशा स्वरांना तारून उभा एक एकटा पाऊस राहतो. कधी कधी मग हवा हवासा, कधी नकोसा वाटून जातो. पडतात कुठे ते थेंब कुठेसे, पाऊस आठवणींचा दाटून राहतो. थँक्यू.